मावळ विधानसभा राष्ट्रवादीचे उमेदवार सुनील शेळके यांच्या प्रचारार्थ मावळात आलेल्या शरद पवारांनी खास शैलीत बाळा भेगडे यांना टोला लगावलाय. मंत्रिमंडळातील मंत्री महोदय, यहां कुछ बदलाव आ चुका है, दुसरा कुछ काम मिलता है क्या देख लो, असं शरद पवारांनी आपल्या भाषणात बोलतात सगळीकडेच हशा पिकलाय. गेल्या 2 महिन्यात नाशिक मधील कारखान्यात 15,000 कामगार कामावरून कमी केलेत. पिंपरी चिंचवड शहरात देखील हीच अवस्था आहे. आम्ही कारखाने काढले नोकऱ्या देण्यासाठी, मात्र सध्या परिस्थिती वेगळीच पाहायला मिळते. हा देशाचा विकास नाही, शेतकऱ्यांचा विकास नाही, स्त्रियांचा सन्मान नाही, म्हणून राज्यात बदल हा महत्वाचा असल्याचं, यासाठीच मी इथे आलो आहे, असं सांगत शरद पवार यांनी सुनील शेळके यांना मतदान करण्याचं आवाहन केलं आहे. चार वेळेला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, देशाचा संरक्षण मंत्री, देशाचा 10 वर्ष शेती मंत्री, महाराष्ट्राच्या आणि देशाच्या पार्लमेंट आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये 52 वर्ष लागो फार 52 वर्ष एवढी संधी तुम्ही मला दिली, मला काही नको, मला फक्त महाराष्ट्राचा हा चेहरा बदलायचा आहे, महाराष्ट्राची तरुण पिढी पुरवायची, तरुणांचं नेतृत्व करायचं आहे आणि या तरुणांच्या हातामध्ये महाराष्ट्राचा कामगार देऊन हे राज्य योग्य रस्त्यावर चालले हे पाहिजे. आणि त्यासाठी आज सुनील शेळकेच्या सारखा तरुण आज तुम्हा सगळ्यांच्या समोर गेल्या 15 दिवसाच्या पूर्वी मी नाशिकला होतो, तिथे अनेक कारखाने झाले, त्या कारखान्यामध्ये काम करणाऱ्या कामगार संघटनेचे लोक मी भेटले. गेल्या 2 महिन्यामध्ये नाशिक मधल्या कारखान्यातून 15,000 कामगारांना घरी पाठवले. आणि हेच काम आपल्या भागात झालं. सिंचनचा लोक कमी केले, रांजण गावला लोक कमी केले, साखरच्या भागात लोक कमी केले. नोकरी द्यावी त्यासाठी कारखान्याची आपण काढली. तिथे काम करणाऱ्या लोकांना हल्लीच्या सरकारमध्ये बाहेर घाला. आपल्या देशामध्ये एक सगळ्यात मोठी विमान कंपनी, तिचं नाव जेट, त्यांच्याकडे 250 विमानं आणि त्या विमान कंपनी आज बंद झाली. आणि बंद झाल्याच्या नंतर त्या विमान कंपनीत काम करणारे 20,000 लोक त्यांना नोकरीतून कमी, 20,000 लोकांची नोकरी एका दिवसात कशी प्रगती करतात. ते हा देशाचा विकास आहे, कोणाचा विकास आहे, त्यामध्ये कष्टकरी कामगाराचा विकास नाही, शेतकऱ्याचा विकास नाही, स्त्रियांचा सन्मान नाही, बेरोजगारांना भविष्य नाही, या पद्धतीने जे राज्य चालवतात त्यांच्या हातात स्वतःचा पाठिंबा देऊन राज्य द्यायचं नाही, हा निकाल तुम्हाला मला द्यायचा आहे. आणि त्यासाठी महाराष्ट्रामध्ये प्रचंड समावेश सातारा पाहिजे, अतिविशाल समावेश सोलापूर उस्मानाबादला पाहिजे. पण तरी गावला मी काय पाहतोय माझा विश्वास येतो. क्या मामला क्या है, क्या हो गया, क्या चाहिए, प्रचंड उपस्थिती, तरुणांची उपस्थिती, महिलांची उपस्थिती, काहीतरी इथं बदल झालेला दिसत. मला सांगायचंय की महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचे मंत्री महोदय, अभी यहा कुछ बदलाव आ गया है, दूसरा काम देख सकता है तो देखने के लिए जा चुके हैं.